विद्यार्थी मित्रांनो, आपण टाइप 3 बघत होतो. टाइप 3 काय होता आपला? व्हेन डिनॉमिनेटर कंटेन्स इररिड्युसिबल क्वाड्रॅटिक फॅक्टर. जो फॅक्टर असणार आहे तो क्वाड्रॅटिक असणार आहे, म्हणजे इंडेक्स ऑफ एक्स काय असणार आहे? 2. आणि तो कसा असेल? इररिड्युसिबल, म्हणजे त्याचे फॅक्टर्स पडणार नाहीत. तर हा टाइप आपण बघत होतो. त्याच्यावरचे आता पुढे आपण एक्झाम्पल्स बघणार आहोत. So first we see the examples on type number 3. बघा एक्झाम्पल काय आहे? Resolve into partial fractions. Resolve into partial fractions. एक्झाम्पल काय दिलंय बघा? x square plus 23x divided by x plus 3 into another bracket x square plus 1. आता हे जे एक्झाम्पल आहे याचे जर तुम्ही ऑब्झर्वेशन केलं तर तुमच्या असं लक्षात येईल, इथे इंडेक्स ऑफ एक्स दिलेली म्हणजे 1 आहे. सो इंडेक्स ऑफ एक्स इज हिअर 1, दॅट इज एक्स प्लस 3 इज द लिनियर फॅक्टर हिअर. आणि जो सेकंड फॅक्टर दिला आहे तो आहे एक्स स्क्वेअर प्लस 1. यामध्ये एक्सची इंडेक्स 2 दिसते, 2. सो इट शोज दॅट इट इज द क्वाड्रॅटिक फॅक्टर. म्हणजे जो फॅक्टर प्रोव्हाइड केला आहे सेकंड, तो क्वाड्रॅटिक फॅक्टर आहे. आणि आपल्याला माहिती आहे की एक्स स्क्वेअर प्लस 1 चे फॅक्टर पडत नाही, परंतु एक्स स्क्वेअर मायनस 1 चे फॅक्टर पडतात. एक्स स्क्वेअर मायनस 1 चे फॅक्टर पडतात एक्स मायनस 1 इंटू अनदर ब्रॅकेट एक्स प्लस 1 अकॉर्डिंग टू फॉर्म्युला ऑफ ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर नुसार. परंतु एक्स स्क्वेअर प्लस 1 चे फॅक्टर पडत नाही. सो दिस शोज दॅट दिस इज द इररिड्युसिबल क्वाड्रॅटिक फॅक्टर. म्हणजे हा इररिड्युसिबल क्वाड्रॅटिक फॅक्टर आहे. सो दॅट्स वाय वी अप्लाय केस नंबर 3 और टाइप नंबर 3 फॉर दिस काइंड ऑफ पार्शियल फ्रॅक्शन. तर बघूया आन्सर कसं काढतो आपण. सो आन्सर इज लेट. आधी मी डावी बाजू लिहून घेतली एक्झाम्पलची, दॅट इज एक्स स्क्वेअर प्लस 23x डिवायडेड बाय एक्स प्लस 3 इंटू अनदर ब्रॅकेट एक्स स्क्वेअर प्लस 1. सो दॅट इज इक्वल्स टू, आता बघा त्या ठिकाणी हा लिनियर फॅक्टर आहे कारण एक्सची इंडेक्स 1 आहे म्हणून पहिला कॉन्स्टंट ए देण्यात आला त्याला. सो ए डिवायडेड बाय द फर्स्ट लिनियर फॅक्टर दॅट इज एक्स प्लस 3 प्लस, जर एक्स स्क्वेअर प्लस 1 यामध्ये एक्सची इंडेक्स 2 आहे आणि जर असं जर आढळलं आपल्याला तर तो केस नंबर 3 आहे असं आपण लक्षात घेतलं होतं. त्या टाईपला आपण बी एक्स प्लस सी टाईप असं देखील म्हणतो, असं मी तुम्हाला समजवून सांगितलं होतं मागच्या लेक्चरला. मग म्हणून याला बी एक्स प्लस सी टाईप किंवा केस नंबर 3 किंवा टाईप नंबर 3 अप्लाय होईल. आणि म्हणून प्लस म्हणताना इथे बी एक्स प्लस सी दोन कॉन्स्टंट घेतलेले आहेत फॉर एक्स स्क्वेअर प्लस 1 दिस क्वाड्रॅटिक इररिड्युसिबल क्वाड्रॅटिक फॅक्टर. हा इररिड्युसिबल क्वाड्रॅटिक फॅक्टर आहे म्हणून त्याला बी एक्स प्लस सी घेतला आहे. रिकॉल दॅट एज अ फर्स्ट इक्वेशन. आता माझा एम काय आहे? तिरकस गुणाकार करून ती पुढची स्टेप लिहिणे. सो दॅट इज देअरफॉर वी राईट डाऊन न्यूमरेटर दॅट इज एक्स स्क्वेअर प्लस 23 टाइम्स एक्स. इट इज इक्वल टू ए ला तिरकस गुणाकार केला, ए ला काय मल्टिप्लाय करतोय? एक्स स्क्वेअर प्लस 1 तो मल्टिप्लाय केला प्लस हा बी एक्स प्लस सी ला ब्रॅकेट घेतला कारण बी एक्स प्लस सी दोघांना तिरकस गुणाकार मध्ये काय गुणेल? एक्स प्लस 3. सो दॅट्स वाय वी टेक ब्रॅकेट हियर, नोट डाऊन. सो बी एक्स प्लस सी इंटू दिस एक्स प्लस 3. रिकॉल दिस एज अ सेकंड इक्वेशन. ऍक्च्युअली डिवाइडला इथे दोघांचं मल्टिप्लिकेशन होईल, तर या दोघांचं मल्टिप्लिकेशन इक्वल टू ही पुन्हा स्टेप मध्ये एक्स प्लस 3 एक्स स्क्वेअर प्लस 1 गुणतो इकडे, तर हे दोघी इक्वल टू असल्यामुळे कॅन्सल झालेले आहेत म्हणून आपण डिवाइडचे मल्टिप्लिकेशन टर्म्स घेतलेल्या नाही, हे लक्षात ठेवा. सो दिस इज अवर सेकंड इक्वेशन. अँड नाऊ माय एम इज टू फाइंड आउट ए देन सी देन बी. तर ए काढण्यासाठी आपण कव्हर अप मेथड यूज करतो. ए च्या डिनॉमिनेटर काय दिसतोय? एक्स प्लस 3. तो जर 0 ठेवला तर इक्वेशन 2 मध्ये तर आपल्याला ए मिळून जाईल, किंवा कव्हर अप मेथडने हे दोन इक्वल घेतले, डावी बाजू बरोबर फक्त ए टर्म घेतली आणि त्याच्यात जर एक्स प्लस 3 इक्वल टू एक्स प्लस 3 कॅन्सल केला तर ए ची व्हॅल्यू मिळून जाईल. तर पुढची स्टेप बघा कशी घेतली, टू फाइंड ए. आता मला ए फाइंड आउट करायचं आहे तर कव्हर अप मेथडने मी काढतोय एक्स स्क्वेअर प्लस 23x बाय एक्स प्लस 3 इंटू एक्स स्क्वेअर प्लस 1 लिहून टाकला इज इक्वल टू फक्त ए टर्म कारण ए काढायचं आहे मला, ए बाय एक्स प्लस 3. बी एक्स प्लस सी टर्म घेतलेली नाही, लक्षात ठेवा. आता हा डिवाइड एक्स प्लस 3 इक्वल टू डिवाइड एक्स प्लस 3 काय होईल? कॅन्सल. सो द नेक्स्ट स्टेप इज that a is equal to x square plus 23x by x square plus 1 हे इथे लिहून घेतलंय. आणि मला a काढण्यासाठी काय पुट 0 करावं लागेल? x plus 3 a च्या डिनॉमिनेटर 0 पुट करावं लागेल. सो पुट x plus 3 is equal to 0, दॅट इज हा प्लस 3 तिकडे येताना काय झाला? मायनस 3, दॅट इज x is equal to काय आलं? मायनस 3 इन दॅट इक्वेशन, दॅट इज x square plus 23x by x square plus 1 is equal to a only. आता याच्यात व्हॅल्यू ठेवतोय मी, देअरफॉर दॅट a is equals to, आता बघा इथे काय झालं? एक्स ची किंमत ठेवली, एक्स ची किंमत काय ठेवली? मायनस 3. मायनस 3 च्या स्क्वेअर प्लस 23 इंटू इथे मायनस 3
डिवाइडला -3च्या स्क्वेअर प्लस 1. आता ही पुढे स्टेप दिसत नाही, व्यवस्थित लक्षात घ्या कसं केलंय कॅल्क्युलेशन. इथे -3च्या स्क्वेअर काय झाला +9 आणि 23 इंटू -3 -69. तर 9 - 69 इज -60 -60 लिहिलेला आहे तो. आणि डिवाइडला -3च्या स्क्वेअर प्लस 9 9 प्लस 1 10. सो -60 डिवाइडेड बाय 10. So 0 0 get cancel, you got -6 as the answer of A. So A is -6 here. Please note down. आता पुढचं बघा काय आहे. टू फाइंड C. आता मला काय फाइंड आउट करायचं आहे C. A नंतर B निघत नाही, C काढतो आपण टाइप मध्ये. सो टू फाइंड C we put x is equal to 0. ही ऑलवेज व्हॅल्यू पुट करावी लागते, हे मी या टाइप साठी सांगितलं होतं. सो टू फाइंड C we put x is equal to 0 and at that time we want to put value of A, कारण ती आपण ऑलरेडी काढलेली आहे. A आत्ताच आपण काय काढला -6. सो वी हॅव टू पुट ऑल दीज व्हॅल्यूज इन इक्वेशन नंबर 2. वी गेट. आता बघा इक्वेशन 2 पुन्हा लिहून घेतलंय मी समजण्यासाठी, कारण ते मागे पुन्हा दाखवावं लागेल. x² + 23x बरोबर काय आहे A इंटू x² + 1 प्लस ब्रॅकेटमध्ये bx + c इंटू ब्रॅकेट x + 3. आता या इक्वेशन मध्ये मी x ची किंमत 0 ठेवतोय आणि a ची किंमत -6. सो द नेक्स्ट स्टेप इज देअरफॉर 0² + 23 इंटू व्हॅल्यू ऑफ x इज 0 इज इक्वल्स टू a ची व्हॅल्यू काय आहे -60 ठेवली, x² म्हणजे 0² प्लस हा 1 प्लस b इंटू x, x ची किंमत 0 ठेवली प्लस c ॲज इट इज, x ची किंमत 0 प्लस कंटिन्यू प्लस 3. आता पुढची स्टेप मध्ये काय येईल 0² 0, 23 इंटू 0 0, 0 प्लस 0 इज 0, डावी बाजू 0 येईल. सो देअरफॉर 0 इज इक्वल्स टू, आता बघा हा काय झाला -6 1 लागून येईल, 0 निग्लिजिबल इथे, तर -6 इंटू 1 -6 झालं प्लस साइन कंटिन्यू b इंटू 0 0 झालेला आहे, फक्त c उरलेला आहे इथे. c कोणाला गुणतोय 3 ला. सो 3 इंटू c इज 3c. सो प्लस 3c वी गेट. -6 तिकडे येताना काय होईल प्लस. सो देअरफॉर c इज इक्वल टू 6/3, म्हणजे हा -6 तिकडे येताना +6 झाला, मल्टिप्लाइड 3 तिकडे येताना डिवाइड, म्हणजे 6 ला तो 3 काय करेल डिवाइड. सो 6/3 इज द व्हॅल्यू ऑफ c. सो 3 1 जा 3, 3 2 जा 6 किंवा 3 1 3, 3 2 6, 2/1 2 येतो. सो देअरफॉर व्हॅल्यू ऑफ c इज 2. लाईक दिस वी फाइंड आउट व्हॅल्यू ऑफ c. आता माझं एम काय आहे टू फाइंड आउट b. b काढण्यासाठी मला पूर्वी यूज केलेल्या व्हॅल्यूज यूज करता येणार नाही. मग मी एक्सच्या ज्या व्हॅल्यूज होत्या त्या कोणत्या यूज केल्या होत्या -3, आणि आत्ताच आपण c काढण्यासाठी 0 यूज केलेला आहे एक्सची व्हॅल्यू. तर 0 आणि -3 घेता येणार नाही, कोणतीही व्हॅल्यू तुम्ही घेऊ शकता आणि सोबत a आणि c ची व्हॅल्यू लागेल. तर बघा पुढची स्टेप काय आहे टू फाइंड b. टू फाइंड काय म्हटलंय b. वी पुट x इज इक्वल टू 1. सो वी टेक धिस व्हॅल्यू ॲज अ चॉईसिंग व्हॅल्यू. ही मी चॉईस करून घेतली, तुम्ही -1 पण घेऊ शकतात, तुम्हाला वाटलं तर तुम्ही या ठिकाणी 2 पण घेऊ शकतात, 3 पण घेऊ शकतात. फक्त पूर्वी यूज केलेल्या व्हॅल्यूज घेता येणार नाही, म्हणून इथे लिहिलेलं आहे बघा अदर दॅन 0 अँड -3. एक्सची व्हॅल्यू बघा आपण इथे 0 ठेवली होती c काढताना, म्हणून ती घेता येणार नाही, आणि a काढताना -3 घेतली होती म्हणून ती पण घेता येणार नाही. सो दॅट्स वाय वी टेक डिफरंट व्हॅल्यू फ्रॉम द प्रिव्हियस यूज व्हॅल्यूज. सो वी टेक हिअर x इज इक्वल टू 1. दिस इज द चॉईसिंग व्हॅल्यू, आणि a ची व्हॅल्यू तुम्हाला -6 पण ठेवावी लागेल. अँड c काय काढलेला 2 इन इक्वेशन नंबर 2. तर इक्वेशन 2 मी इथे वरती लिहिलेलं आहे बघा हे. आता या इक्वेशन मध्ये मी या किमती ठेवणार आहे. वी गेट बघा आता देअरफॉर x ची किंमत मी 1 घेतोय म्हणून इथे 1² प्लस 23 इंटू x काय 1 इज इक्वल्स टू कंटिन्यू -6 a ची व्हॅल्यू आहे ती कंटिन्यू या ठिकाणी घेतली, x² काय आहे 1² प्लस 1 प्लस b इंटू x. तर b इंटू x ची किंमत 1 ठेवतोय म्हणजे b इंटू 1 येणार इथे, प्लस c काय काढलाय आपण c इज इक्वल्स टू 2 काढलाय म्हणून इथे c ची व्हॅल्यू 2 ठेवलेली आहे, इंटू x प्लस 3 दॅट इज 1 प्लस 3. याप्रमाणे स्टेप आली. तर आपण काय केलं या ठिकाणी हा 1 प्लस 3 काय होऊन जाईल 4. हा 4 जो आहे तो या दोघी टर्म्सला आतमध्ये मल्टिप्लाय करणार आहे, आणि इकडे आपण काय बघितलं 23 इंटू 1 23 झाला प्लस 1² 1 झाला, 1 प्लस 23 24, म्हणजे डावी बाजू 24 येणार आहे. त्यानंतर यांची जी बेरीज आहे 1 प्लस 3 ती 4 येणार आहे, ती 4 दोघं टर्म्सला काय करणार मल्टिप्लाय. तर बघा पुढची स्टेप कशी आली. देअरफॉर दिस 23 प्लस 1 इज 24 इज इक्वल्स टू 1² 1 आला, 1 प्लस 1 2, 2 इंटू -6 -12 आलाय, प्लस आता हा 1 प्लस 3 4 झाला, तो 4 जो आहे तो आतमध्ये दोघी टर्म्सला गुणतोय, तो b इंटू 1 b झालेला आहे. तर 4 इंटू b काय आला 4b प्लस
4 into 2 8. Like this we get this step. Now the next step is, आता हा 8 मधून 12 मायनस होत आहे, तर 8 minus 12 काय येणार, -4. -4 त्या साईडला जाताना +4 म्हणजे 24 मध्ये तो 4 ऍड होईल. सो therefore 24 plus 4 becomes 28. That is equals to 4b only. हा 4 मल्टिप्लाइड आहे, तिकडे जाताना डिवाइड करेल. सो 28/4 येणार. सो 28 divided by 4 is 4 7 are 28. So this implies that the value of b is equals to what? 7 here. So like this we find out all the values here for constants a, b and c. So finally substitute these values of a, b and c, we get the required partial fraction. म्हणजे जर आपण या a, b, c ज्या व्हॅल्यू कॅल्क्युलेट केल्या त्यांच्या व्हॅल्यूज जर आपण इक्वेशन 1 मध्ये ठेवल्या तर आपल्याला रिक्वायर्ड पार्शियल फ्रॅक्शन मिळून जाईल. आणि तेच आपण इथे लिहिलंय बघा. सबस्टिट्यूट a, b and c in equation number 1, we get the required partial fraction, that is x square plus 23x ही डावी बाजू होती आपली उदाहरणातली, divided by x plus 3 into x square plus 1 is equals to a ची व्हॅल्यू -6 काढली होती आपण, डिवाइडेड ला x plus 3 as it is घेतलाय, प्लस bx plus c होता. b ची व्हॅल्यू बघा काय काढली आपण, we see b is equals to 7 here, so we put here b as a 7. so 7 into x प्लस c ची व्हॅल्यू बघा काय काढली होती, c बरोबर 2, तो तिथे ठेवलेला आहे, डिवाइड ला x स्क्वेअर प्लस 1 as it is. सो विच इज द रिक्वायर्ड पार्शियल फ्रॅक्शन. आपण यापूर्वी पार्शियल फ्रॅक्शन मधले तिघी टाइप बघितले, टाइप नंबर 1, टाइप नंबर 2, टाइप नंबर 3. टाइप नंबर 1 काय होता, व्हेन डिनॉमिनेटर कंटेन्स नॉन रिपीटेड लिनियर फॅक्टर्स, ते कसे डिस्टिंक्ट असले पाहिजे. त्यानंतर टाइप नंबर 2 आपण कोणता बघितला, when denominator contains repeated linear factors, म्हणजे फॅक्टर कसे असतील, रिपीटेड असतील आणि लिनियर असतील, म्हणजे इंडेक्स ऑफ x 1 असेल त्यावेळेला, तर तो टाइप 2 बघितला. आणि टाइप नंबर 3 कोणता होता, when denominator contains irreducible quadratic factor. quadratic factor म्हणजे इंडेक्स ऑफ x काय असणे, 2 किंवा 2. तर इंडेक्स ऑफ x जर 2 असेल तर त्याला क्वाड्रॅटिक फॅक्टर असं आपण म्हणतो. आणि तो कसा पाहिजे, इरिड्युसिबल म्हणजे रिड्यूस व्हायला नको, त्याचे फॅक्टर्स पडायला नको. तसे तिघी टाईपचे जे एक्झाम्पल्स आपण सगळे बघितले ते सगळे प्रॉपर फ्रॅक्शनसाठी होते. सगळे कोणत्या टाईपच्या फ्रॅक्शनसाठी होते, प्रॉपर फ्रॅक्शनसाठी. आता आपण शेवटचं जे लेक्चर आहे पार्शियल फ्रॅक्शनचे, तर ते आपण इम्प्रॉपर फ्रॅक्शनसाठी घेणार आहोत. त्या इम्प्रॉपर फ्रॅक्शनमध्ये कुठलाही टाईप त्या एक्झाम्पलला लागू शकतो, टाईप 1, टाईप 2 किंवा टाईप 3, परंतु त्याच्यासाठी रूल आहे. तर इम्प्रॉपर फ्रॅक्शन जे त्याचे एक्झाम्पल्स हे सुरुवातीला पहिल्या स्टेपला प्रॉपर मध्ये कन्वर्ट करून मग पुढे सोडवावे लागतात, मग त्याला टाईप 1, टाईप 2, टाईप 3 लावावा लागतो. तर बघूया डिटेल कसं आहे ते. बघा पॉइंट काय घेतलाय आपण, पार्शियल फ्रॅक्शन्स ऑफ इम्प्रॉपर फ्रॅक्शन्स. फ्रॅक्शन कसे असणार आहे, इम्प्रॉपर. प्रॉपर आणि इम्प्रॉपर फ्रॅक्शनचे टाईप आपण चॅप्टरच्या सुरुवातीलाच बघितलेलं होतं की इम्प्रॉपर फ्रॅक्शन मध्ये डिनॉमिनेटर आणि न्यूमरेटर, यात न्यूमरेटरची डिग्री जास्त असते डिनॉमिनेटर पेक्षा किंवा इक्वल असते, त्याला आपण इम्प्रॉपर फ्रॅक्शन असं म्हणतो. तर बघूया डिटेल काय आहे त्याच्यात दिलेलं. वी फर्स्ट कन्वर्ट इम्प्रॉपर फ्रॅक्शन्स इनटू सम ऑफ म्हणजे बेरीज, ऍडिशन ऑफ polynomial and a proper fraction by performing actual division of polynomials. याचा अर्थ काय झाला की जर आपल्याला इम्प्रॉपर फ्रॅक्शन प्रोव्हाइड केला असेल तर तो इम्प्रॉपर फ्रॅक्शन तुम्हाला आधी प्रॉपर फ्रॅक्शन मध्ये कन्वर्ट करावं लागेल बाय ऍक्च्युअल डिव्हिजन, म्हणजे डिव्हिजन प्रोसेसने ते होणार आहे. डिव्हिजन ऑफ काय म्हटलंय, पॉलिनॉमियल्स. तर हे तुमच्या 9th स्टँडर्ड मध्ये झालेलं आहे की पॉलिनॉमियलची डिव्हिजन कशी करतात. पॉलिनॉमियलची डिव्हिजन करताना आपल्याला कोशंट मिळत असतो, रिमाइंडर मिळत असतो आणि डिव्हायझर जो आहे तो प्रोव्हाइड केलेला असतो. तर कोशंट, रिमाइंडर आणि डिव्हायझर याच्याशी रिलेटेड ही कन्सेप्ट आहे. तर फ्रॅक्शन जर इम्प्रॉपर असेल म्हणजे न्यूमरेटरची डिग्री जर जास्त असेल डिनॉमिनेटर पेक्षा, तर त्या फ्रॅक्शनला आपण इम्प्रॉपर फ्रॅक्शन असं म्हणतो. आणि जो इम्प्रॉपर फ्रॅक्शन आहे तो सॉल्व करताना प्रॉपर मध्ये कन्वर्ट करावा लागतो बाय युझिंग ऍक्च्युअल डिव्हिजन. तर बघूया ती ऍक्च्युअल डिव्हिजन कशा स्वरूपात लिहिली जाते पुढे. बघा हा फ्रॅक्शन आहे, ओरिजिनल सिंगल फ्रॅक्शन. पी ऑफ एक्स म्हणजे पॉलिनॉमियल इन एक्स आहे,
डिवायडेड बाय क्यू ऑफ एक्स म्हणजे पुन्हा पॉलिनॉमियल इन एक्स आहे, तर आपण डिनॉमिनेटरचे फॅक्टर पाडत असतो म्हणजे क्यू एक्सचे फॅक्टर पाडत असतो. आणि त्याच्यात या ठिकाणी महत्वाचे काय असतं की न्यूमरेटर पी एक्स ची डिग्री जर डिनॉमिनेटरपेक्षा जास्त असेल म्हणजे क्यू एक्स पेक्षा जास्त असेल तर तो फ्रॅक्शन इम्प्रॉपर असतो आणि ॲक्च्युअल डिव्हिजन करून मग ते सॉल्व्ह करावं लागतं. सॉल्व्ह करताना दिलेला सिंगल ओरिजिनल फ्रॅक्शन जो असणार आहे इम्प्रॉपर ज्याला आपण म्हणतो, तो आपल्याला या स्वरूपात लिहावं लागेल, इक्वल टू कोशंट प्लस रिमाइंडर अपॉन डिवायझर, या स्वरूपात लिहावं लागतो. कोशंट प्लस रिमाइंडर अपॉन डिवायझर. इन द फॉर्म ऑफ दिस वी हॅव टू राईट डाऊन दॅट सिंगल ओरिजिनल फ्रॅक्शन. कोणता तो पण इम्प्रॉपर, लक्षात ठेवायचं.